आज आपल्याकडे अवधूत पुरोहित सर आहेत. नमस्कार. तुझं माझं सपान सोनी टीव्ही जी मालिका आहे तिचे डिरेक्टर आहेत ते. नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप आसे स्वागत करतो आपल्या अमरवेदा कायरोपॅटिक आपल्या चॅनलवर. आज आपल्याकडे अवधूत पुरोहित सर आहेत. नमस्कार. तुझं माझं सपान सोनी टीव्ही जी मालिका आहे तिचे डिरेक्टर आहेत ते. सर, ॲज अ डिरेक्टर तुम्हाला काय काय प्रॉब्लेमला फेस करावं लागतं? प्रॉब्लेम म्हणजे एकतर आमचं 13 तासाचं काम असतं. बरोबर. दिवसातनं 13 तास आम्हाला कंपल्सरी काम करावंच लागतं. बापरे. मॅक्सिमम टाइम एकतर बसून किंवा उभं राहून ह्या दोन पद्धतीमध्ये जातो. त्यामुळे मॉनिटर समोर लॅपटॉप समोर बसून बसून पोश्चर प्रॉपर नसतात. त्यामुळे मॅक्सिमम डिरेक्टर्स हे इधर बॅक प्रॉब्लेम, लोअर बॅक, नेक ह्या गोष्टींनी खूप सफर होतात. त्यातलंच मी एक म्हणजे मला मजबूत लोअर बॅकचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे रादर लास्ट सेशन नंतर जर म्हणायला गेलं तर 70% रिकव्हरी म्हणायला हरकत नाही. हां, सो म्हणजे पहिलंच सेशन झालं होतं आपलं ते, आणि त्याच्यानंतर मला बऱ्यापैकी म्हणजे मी 5 मिनिटाच्या वरती बसू शकत नव्हतो, पण आता मी किमान 1-2 तास बसू शकतो एका जागी. तुमची मालिका मी बघितलं एक एपिसोड, खूप छान आहे. म्हणजे कुस्तीपटू दाखवले दोन्ही ॲक्टर आणि ॲक्टरेस, आणि इन्स्पायरेशन स्टोरी आहे. एक्झॅक्टली. तुझं माझं सपान सोनी टीव्हीवर ना. आय सपोज की तुमची पण वाईफ, तुम्ही दोघं जण एकाच प्रोफेशनमध्ये आहात. सो तसंच आहे की एका प्रोफेशनला धरून जाणारीच स्टोरी आहे की दोघंही एकाच प्रोफेशन मधले असताना एकमेकांना कसं घर पण सांभाळतात आणि कसं एकमेकाला सांभाळतात. त्याच्यात तीच स्टोरी आहे आमची, पण फक्त कुस्तीवरती आहे. क्या बात आहे. तर मी आज सांगेन सर, आपण कसं बिझी शेड्यूल असतं तुम्हाला, म्हणजे दिवसभराचं शूट आणि त्याच्यानंतर ते चेंजेस आणि त्याचे कॉम्प्युटर समोर सारखं उभं राहणं किंवा बसून काम करणं लॅपटॉप किंवा मॉनिटर्सवर. तर त्यावेळेस तुम्ही पोश्चर मेंटेन करा, बॅक आर्च थोडंसं असं मेंटेन करत जा. ओके. आणि बसताना जो डेस्क आहे तो थोडासा वरती एकदम असा खाली असला का मग आणखी पाठीवर एक्स्ट्रा लोडिंग येतं. तो आपली अपराईट राहील असं प्रयत्न करायचा. नेक पण थोडीशी एकदम सोडून देतो ना आपण. तुम्हाला मी वाईट स्ट्रॅप दाखवतो मागे, तो वाईट स्ट्रॅप मी आता लावतोय. ते खूप हेल्प होईल तुम्हाला. म्हणजे ॲटलिस्ट जो मसल आणि हातांचं वेट आहे ना, ते तुम्हाला एक्स्ट्रा स्पाईनला पेलवावं लागतं, ते तो डिवाइड होऊन जाईल आणि तुम्हाला त्याने बेनिफिट होतील. नक्कीच. मी आता ते वापरायला तर सुरुवात केली आहे, त्यामुळे पण बऱ्यापैकी फरक पडतोय. म्हणजे मी रेग्युलरली लावतोच आहे, लावूनच बसतोय मी. दिवसभर मी लावून ठेवतो. अगदी जेवताना वगैरे काढतो फक्त. पण खूप इझी असतं. फक्त कसं आहे, जसं बाकीच्या गोष्टी असतात, जेवण, आपला नित्य व्यायाम, तसं आपलं पोश्चरॉलॉजी, आपण कसे उभे राहतो, कसे बसतो, आपला गेट काय आहे किंवा डायनॅमिक आणि स्टॅटिक पोश्चर काय, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे थोडंसं. आणि आपण आपलं काही टीम तुम्हाला इथे पोश्चरल योगा सांगतील, त्या तुम्ही नीट बघा. वाटल्यास आपण त्याचे व्हिडिओ पण तुम्हाला शेअर करू. चालेल. आणि ते कंटिन्यू करून थोडंसं आणखी फ्लेक्झिबिलिटी स्पाईनमध्ये असेल, म्हणजे तुम्ही किती तासभर केलं तरी तुम्हाला त्रास होणार. अगदीच. चला आपण आज एक सेशन करूया. ओके. इंडस्ट्रीमध्ये येऊन मला 22 वर्ष. अरे बापरे, जबरदस्त. 2000 साली मी इंडस्ट्रीमध्ये आलो. कामाला सुरुवात केली असिस्टंट म्हणून, आणि गेली 12 वर्ष डिरेक्टर म्हणून करतोय. व्हेरी गुड. Okay. Relax. Be relaxed. Be focused. Okay. Relax. Comfort. Take a long breath. Slowly release. Yeah. Perfect. Then we go. Okay. Perfect. Breathe in. रिलॅक्स. आपली नेवल असते ना, सगळ्या नाड्या, 72 नाड्यांचं तिथे अस्तित्व असतं. मॅक्सिमम त्याच्यावरच जातं सगळं. तर ही जी आहे शॉर्ट आहे लेफ्ट बाजू. रिलॅक्स. ब्रीथ आउट.
त्या बाजूला सगळं फोकस फोकस. हा. जास्त फ्रीज आहे. सिरियसली. ऍक्च्युली तुमच्या बॅकग्राऊंड मध्ये डिरेक्टर किंवा कोणी असं फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाही, कोणीच नाही. मी पण स्वतः हॉटेल मॅनेजमेंट केलं आणि देन म्हणजे मला पॅशन होतं, त्यामुळे मला फक्त या माणसाला पण डिरेक्टरचं स्वप्न. प्रत्येकाची एक मोटिवेशनल स्टोरी असते. हो. उठून बसा. बॉडी रिलॅक्स. परफेक्ट. बी रिलॅक्स. फोकस. परफेक्ट. हाताशी ठेवा ते. या परफेक्ट. रिलॅक्स. कल्लरी आणि मर्म आर्ट असताना त्याच्यातली मसाज आहे. ओके. दिस इज एनर्जी मसाज. ओके. आमच्यातले एक दोन जण सडनली अटॅक आणि असं तसं गेले, त्यामुळे काय हे वर्क स्टाईल आणि ओव्हरऑलच हे सगळं आपण हेल्थ ॲक्च्युली त्याच्यामध्ये काय आयुर्वेदिक औषध, दिनचर्या कशी पालन करायचं, जेवणामध्ये काय पाहिजे, रात्री काय नाही घ्यायचं, पाणी कसं प्यायचं. कारण की पळणं असं नकोय फक्त. काय होतं, पळणं आणि 1-2 महिन्यानंतर बॅड होणं शरीराचं असं होतं. तसं एक कॉन्स्टंट रिदमनी तुम्ही जात राहिला, एक इन्व्हेस्ट तुम्ही 1 ते 1.5 तास केला बॉडीवर, तुमची वर्किंग कॅपॅसिटी पण वाढणार आणि ते पण चेंजेस तुम्हाला दिसणार का माझं फ्रेशनेस चांगलं आहे, माझं वर्क आउटपुट चांगलं होत आहे. इवन आपण हे जे केरळचे जे बॉडी डिटॉक्सिफिकेशन सिस्टीम आहे ना, म्हणजे बस्ती म्हणतो आता, ही मसाज झाली फक्त. त्याच्यात इनिमा आणि बस्ती असा जो प्रकार येतो किंवा विरेचन किंवा वोमन जे येतं ना, ते डिटॉक्सिफाय करतं बॉडीत. म्हणजे केमिकल टॉक्सिन जे आपल्या बॉडीत असतात तर ते पुरे नलिफाय होऊन जातात, त्याच्यामध्ये बॅलन्स होतात वात पित्त कफ असं पण आहे. त्याच्यामुळे डिटॉक्सिफिकेशन गरजेचं आहे, आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे. चरक संहितेत,
वाघबट संहितेत अगोदरच लिहून ठेवलंय का वर्षा ऋतू आली का तुम्ही बस्ती करा, शरद आलं की विरेचन करा, वसंत आला तर वमन करा, म्हणजे उलट्या करून सगळं ते टॉक्सिन्स काढून टाका, म्हणजे तुम्हाला लॉंग लाईफ डिसीज नाही होणार. आता म्हणजे सिद्धार्थ शुक्लासारखा किती यंग स्टार टी व्ही सिरियल ॲक्टर हिंदीमधला, किती पॉवरफुल बॉडी स्ट्रक्चर होतं त्याचं. मी म्हटलं तसं की 2-3 जण आमच्यातले पण काही जण सडनली एक्सपायर झाले, अरे हा. अटॅक झाले लोकांना. नाही ते आहे सर, ते आहे ॲक्च्युली, त्याच्यासाठी आपल्याला करता हा. येतं की पण ते सगळेजण नाही घेत, ते समजावणं सगळ्यांनाच गरजेचं आहे. नाही चालेल मला तरी आता एक थोडीशी मधल्या काळामध्ये जाणीव झाली की नाही नाही, आपण- करायला पाहिजे सर. आफ्टर 40-50 हा. एव्हरी बॉडी चेंजेस, असं नाही का Exactly. पहिल्या फर्स्ट डिकेडमध्ये वेगळं असतं, हा. पुढे जसं जाऊया ना आपण तसं ते चेंजेस होत जातात, आणि ते आपण कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. नाही तर मग काय होतं, आपली सक्सेसच्या पिकला पोचण्याची वेळ आणि हेल्थ साधने exercise वेळ असं नको व्हायला. खरं. असं बऱ्याच जणांचं झालेलं आहे. झालं. आणि तिथून पुढे मग काय होतं, थोडं स्लो सक्सेस असलं तरी चालेल, पण हेल्थ प्रीमियम आहे, प्रिसियस पण आहे. जान आहे. जान आहे तर जान आहे. चालेल, थँक्यू Okay, thank you so much. Thank you so much. नाईस.